नाना पटोले साहेबांशी चर्चा झाली, मातोश्रीमध्ये सर्व पक्ष श्रेष्ठींशी चर्चा झाली, पण 7 पैकी 1ही विधानसभा जर का इथे शिवसेना लढत नसेल तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी काय करावं हे आमच्या पक्षश्रेष्ठांनी जाणून घेतलं पाहिजे होतं. 7 पैकी 1 तरी विधानसभा शिवसेनेच्या पडद्यात पाडायला पाहिजे होती, पण याच्यामध्ये कुठेतरी शिवसेनेचे पक्षश्रेष्ठी हे कुठेतरी कमी पडलेले आहे आणि नाना पटोले साहेबांच्या अतिमहत्वाकांक्षीपणामुळे ही सीट काँग्रेसला गेली याच्यात कुठेही काही दुमत नाही आहे. ही नक्कीच बंडखोरी नाही राहणार. सर्वप्रथम हे सांगतो की मी भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रामध्ये विधानसभेला समोर जाणार आहे, तर ही इच्छा एकटी नरेंद्र पाटाची नसून जे माझे कार्यकर्ते, जे माझे मित्र आणि जे माझे सोबत असणारे सर्व लोक यांच्याशी मी चर्चा केली आहे आणि त्यांची सर्वांची हीच एक इच्छा आहे की इथनं मी ही उमेदवारी भरावी. आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.